खेळ होता, पण इकडे कमी खेळले जाते. मग क्रिकेट सुद्धा माझा आवडीचा खेळ होता. त्याच्यानंतर बरं ठीक आहे. त्याच्यानंतर मी मोठा आवाज आहे माझा, अजून मोठं बोलू शकते, काळजी करू नका. त्याच्यानंतर मी म्हणजे माझ्या घरी सगळे डॉक्टर असल्यामुळं मी एका मेंढपाळांची पोरगी आहे. पण नंतर लक्षात आलं की आपल्याला शिकल्याशिवाय पर्याय नाही. खेळात पण मला आवड होती, नंतर शिक्षणात सुद्धा आवड होती, म्हणून मग डॉक्टर झाले मी पुढे जाऊन. पण माझं काही खेळाची आवड सुटलेली नाही. माझी उंची बघितली, उंच कशामुळे मी खेळ खेळायची लहानपणी, आणि खेळ खेळल्यामुळे काय होतंय तेवढं तुमची बुद्धी फार चंचल बनते, कारण सतत तुम्ही ऍक्टिव्हिटी करता, व्यायाम करता. कंटिन्यू ऍक्टिव्ह राहिल्यामुळे काय होतंय आपल्याला प्रत्येक काम उत्साहानं करावं वाटतं. मग खेळाडू माणूस कधीच किती पण पुढे गेला ना त्याचा खेळ काय हातातून सुटत नाही. मी पण आधी मध्ये क्रिकेट खेळते, पण बघा माझे आता बऱ्याच ठिकाणी माझे संपर्क असतात. आपले क्रीडा मंत्री मागच्या वेळेस कोण होते, गिरीश महाजन होते, परत आपले बनसोडे साहेब होते. त्यांना प्रत्येक वेळेस खेळाडूचा आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने 3 वर्षाचा पुरस्कार पेंडिंग होता. मी स्वतः गेले, महाजन साहेबांना सांगितलं आमच्या इथे मेंढपाळाची पोरगी बेसबॉलची नॅशनलची आपल्या भारताची कॅप्टन आहे रेश्मा म्हणून, तर त्या पोरीला, बारामतीच्या पोरीला मी घेऊन गेले साहेबांकडे. साहेब म्हणलं 3 वर्ष झालं एक पण पुरस्कार खेळाडूंना भेटला नाही. मग पुण्याच्या स्टेडियमवर सगळ्या महाराष्ट्रातले खेळाडू, त्या एकटीमुळे मी तिला घेऊन गेल्यामुळे साहेब म्हणले ह्या वर्षी आपल्याला हे इलेक्शन लागायच्या आधी करायचं. मग केलं त्यांनी. मी राजकारणात नव्हतेच, पण खेळाडूचं प्रेम आणि समाजकारणाची आवड, डॉक्टर असल्यामुळे कसं पेशंटचं नातं, लहानपणापासून समाजकारणाची आवड, म्हणून मग म्हणलं खूप आंदोलनं केली सगळ्यांची. एसटी आरक्षण, धनगर आरक्षण, गरीब मराठा, दलित समाज सगळ्यांसाठी लढले. कारण काय मी एकटे शिकल्यामधून आपला तालुका सुधारला का? त्या सगळ्यात दारिद्र्य रेषेखाली जिल्हा आपला आहे. बघा तुम्ही लातूर बघा, इकडे बघा, तुमच्या हाताला काम आहे का? इथं MIDC आहे का? अहो पद्मसिंह पाटील उद्योग मंत्री होते 40 वर्ष. एक तर उद्योग आला का आपल्या जिल्ह्यात? एक तर उद्योग आला का आपल्या जिल्ह्यात? आला का? मग हे सगळं आहे ना तुमच्यासाठी काहीतरी करायचंय. मी एकटी शिकून उपयोग आहे का? माझे भाऊ आहे की नाही तुम्ही? मला ते सांगा. ते राणा पाटील दुसऱ्या तालुक्यातले इथं आपल्याला उद्योग करते. आपल्या तालुक्यातल्यांना काय अडचण आहे का? तरुण कधी आमदार झालाय का? घराणेशे येऊन जाऊन 2च पाटलं, बाकीच्याने काय करायचं? मग मी ठरवलं आपण खेळाडू पण आहे आणि आपण डॉक्टर पण आहे, मग आपल्या तरुणांचे प्रश्न आपणच सोडू. गरीबालाच गरीबाची जाण असते की नाही? तुम्हाला त्रास झाला, तुम्हाला दुःख झालं, तुमच्या पायाला बॉल लागला तर मला त्रास होणार आहे का? राणा पाटलाला त्रास होणार आहे? हा, तुमच्यामुळे मलाच होणार, बहिणीलाच होणार आहे ना भावाचा त्रास. श्रीमंताला होणार आहे का? कुणाला होणार आहे का? हे आपल्याला बाकीचं काय नाही, पण तुमच्यासाठी मी शेवटपर्यंत लढत राहणार. आणि टुर्नामेंट माझ्या आवडीचा विषय आहे. पुढच्याच मी आमदार झाल्या तुमचं 1 लाखाचं बक्षीसचं टुर्नामेंट आपण ठेवू. एवढा आनंद झाला तुमच्या गावात. किमान टुर्नामेंट चालू. बऱ्याच ठिकाणी आपल्या पोरं स्वतःहून काहीच अशा ऍक्टिव्हिटी आपल्या जिल्ह्यात तालुक्यात नाही. खूप सगळीकडे फिरून आले. खेळाडू सुद्धा इथे एवढे चांगले की कुस्तीपटू आहे. उद्या तुम्हाला खेळामध्ये कसल्याही अडचणी आल्या, मी तर स्वतः वंचित आघाडीकडून तिकीट घेतलं. श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी गरीबाच्या लेकीला तिकीट दिलंय. म्हणलंय तू डॉक्टरेस, काहीतरी ह्या तालुक्यात चांगलं करशील. आणि मी 100% चांगलं करणार आहे. जातीपातीचं राजकारण करणार नाही, होळकरांचं रक्त कधीच जातपात करणार नाही. लढत राहणार. हे जेवढं अन्याय केलाय या दोन्ही पाटलांनी मिळून, त्या अन्यायाला तुमची वाघीण बहीण म्हणून उत्तर देणार. तुम्हाला जेव्हा जेव्हा अडचणी, खेळामध्ये अडचणी उद्या, तुम्हाला कसला दबाव उद्या, आरोग्याची अडचणी, हॉस्पिटलची, पोलीस स्टेशनची अडचणी उद्या, तुमच्या आई वडील चुलते कुणाला बी अडचणी उद्या, माझा नंबर आपल्या ह्याच्याकडे आहे, ऋषिकेश घोडकीकडे. त्याला संपर्क करा. मी परत 9 वाजता शेवटच्या मतदानाचे 1-2 दिवस आधी येऊन जाते, कारण तुम्ही हे माझे माहेरचे, माझ्या हक्काची लोक आहे. मी 100% येणार आणि शेवटपर्यंत तुमच्यासाठी येणार. मी तुमच्यात अंतर ठेवणार नाही, पण तुम्ही मला बोलवलं पाहिजे बहीण म्हणून. बोलवलं पाहिजे. कंटाळलात की नाही घराणेशाहीला? कंटाळलात की नाही? आपल्याला खेळामध्ये सुद्धा ह्यांना साधं खेळ म्हणजे काय, खेळात 1% काहीतरी 1% तर बजेट दिलं का? उगं नावाला मंत्रीपद घेऊन ठेवले. ते 1% तर बजेट आहे खेळायला. इथं ग्राउंड कसं पाहिजे? ठीक आहे, आता इथं नाही, तुळजापूरला तर चांगलं करा, जिल्ह्याला तर चांगलं करा, कुठं तर काहीतरी खेळायचं ग्राउंड करा. टुर्नामेंट इथं कुठं, लातूर बघा कुठल्या कुठे गेले. मी लातूरला शिकले म्हणून आज तुमच्यामध्ये आहे, एवढी हुशार झाली, नाहीतर राहिले असते असं. त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगलं करायचं खेळासाठी. पण तरुणांना माझं वर्ष फक्त 30 वय आहे. माझं 30 चालू आहे. मला तुमच्यातलीच आहे, तुमच्याच वयाचे. तरी पण ह्या गडगंज लबाड लांडग्याला उत्तर द्यायला मला भाऊबीजेचं एक ओवाळणी द्या. माझ्या पाठीशी राहणार का? गॅस सिलेंडरला मतदान करणार? मला नाही तर फक्त तुमच्या बहिणीला मतदान करायचं. ठीक आहे, पक्ष बघायचं नाही. आपल्याला कुठल्या पक्षात काय दिलं का? मी तर म्हणते आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून बघू नका. मी तर राजकारणात पहिली आहे, पण आपल्याला आपली बहीण आमदार करायचं म्हणून गॅस सिलेंडरला मतदान करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. धन्यवाद.